पूर्वी या गावामध्ये एक पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. आता पिण्याच्या पाण्याची टंचाई म्हटल्यानंतर झाडाला पाणी मिळणं तर अशक्य होतं. मग त्याच्यानंतर गाववाल्याने सर्वांनी एक आपण ठराव केला की बाबा गावातली झाडं जगली पाहिजे, टिकली पाहिजे. त्याच्यामुळं गावातील प्रत्येक झाडाला आम्ही एक सचोटीनं एकदा स्वतःच्या बाळाप्रमाणे आम्ही सांभाळलं. आणि आज आपण पाहतो या गावामध्ये जी लोकसंख्या आहे गावाची, त्या गावाच्या लोकसंख्येच्या 4 पट आपण पाहतो ही वनराई म्हणा किंवा ही झाडं आम्ही जोपासलेली आहेत. मग त्या झाडामध्ये प्रामुख्यानं नारळाची झाडं आहेत, जवळपास 3800 झाडं आहेत किंवा एक वेगळ्या जातीची झाडं आहेत. खरं पाहता एक कोकणामध्ये जाण्याची गरजच नाही, ही एक मिनी कोकण आहे. या गावामध्ये जे काही आमचे पाहुणे लोक येतात आल्याबरोबर एक चांगली प्रतिक्रिया देतात, वा खूप छान वाटतं या गावामध्ये. एकंदरीत हे गाव सुजलाम सुफलाम करण्यामध्ये गावातील प्रत्येक नागरिकाचा, अगदी लहानापासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येक युवकाचा युवतीचा यामध्ये सहभाग आहे. आणि आम्ही फक्त स्पर्धेसाठी आम्ही विचार करत नाही आहोत, हे गावाची लौकिकता राज्याच्या नकाशामध्ये, देशाच्या नकाशामध्ये गाव आणण्यासाठी अगदी रात्रंदिवस आम्ही काम करायला तयार आहोत. या ठिकाणी तुमचंसुद्धा आम्हाला सहकार्य हवं. हां, आदिनाथ चांगदेव पालखे, माजी जिल्हा परिषद सदस्य उस्मानाबाद. माझं गाव वांगी बुद्रुक. आणि या गावामध्ये आम्ही 2009 पासून स्वच्छतेच्या कामासाठी गावकऱ्यांनी सुरुवात केली आणि आम्ही त्याच्यामध्ये सगळ्यांनी पुढाकार घेऊन गावकऱ्यांच्या मदतीनं 2012 आम्ही निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त केला. त्याच्यानंतर 2012 आम्हाला संत गाडगे बाबा स्वच्छता अभियानातील औरंगाबाद विभागाचा प्रथम पुरस्कार मिळाला. हे सातत्य आम्ही पुढे ठेवलं आणि यावर्षी 2019-20 स्पर्धेमध्ये आम्ही सहभागी झालो आणि त्याच्यामध्ये देखील औरंगाबाद विभागाचे उपायुक्त श्री नवाळे साहेब यांनी त्यांच्या टीमने येऊन वांगी गावचे तपासणी केली आणि त्यामध्ये देखील आज आमचं गाव विभागामध्ये दुसरं आलेलं आहे आणि राज्याच्या स्पर्धेसाठी आता गावाची निवड झालेली आहे. खरं तर गावातील सर्व ग्रामस्थांनी या कामामध्ये खूप मोठं योगदान दिलं आणि म्हणूनच हे सातत्य आजपर्यंत आम्हाला टिकवता आलं. यामध्ये सर्व वयोवृद्ध असतील, तरुण मुलं असतील, बालक असतील, महिला असतील, या सर्वांनीच गावाच्या या यशामध्ये सहभाग नोंदवला. त्यांचं परिश्रम या ठिकाणी आज सफल झालं आणि म्हणूनच आज आम्ही राज्याच्या स्पर्धेला आलो. यापुढे आम्ही राज्याच्या स्पर्धा करून. नमस्कार, मी ह्या गावची सरपंच रेणुका शिवाजी गुंजा बोलते. आमच्या गावात खूप झाडे आहेत, 2-2500 नारळाची झाडे, विविध झाडे आहेत. त्याचा फायदा लहान मुलांना सावलीसाठी, पुन्हा विविध ह्याच्यासाठी होतो. ह्या गावात शोषखड्डे, घरागणी, बाथरूम, सांडपाण्याची व्यवस्था सर्व आहे.